आज आपण सफर करणार आहोत रत्नागिरीतील एका नितांत अशा सुंदर समुद्रकिनाऱ्याची। चला तर, आम्ही राहत असलेल्या केफाममधून 10 किलोमीटरवर असणाऱ्या गणपतीपुळे येथील बाप्पाच्या दर्शनाला आम्ही त्या दिवशी निघालो होतो। हा रस्ता नेवरे या गावातून रत्नागिरी गणपतीपुळे रस्त्याला मिळतो। नेवरे हे एक सुंदर कोकणी गाव आहे। नदी, डोंगर, आमराई, मंदिरे आणि इतिहासाचं कोंदण लाभलेलं नेवरे हे गाव आहे। इथून गणपती बाप्पाकडे जातानाच रस्त्यावरून आम्हाला एक सुंदर असा समुद्रकिनारा दिसला। तोपर्यंत इथं असं काही आहे हे उमगलंच नव्हतं। डोंगराच्या वळणावरून सागराचा किनारा अगदी सुरेख दर्शन देतो। हा किनारा पाहून आजच्याच संध्याकाळी या ठिकाणी जायचा आम्ही बेत केला। आता नेवरे गावाविषयी जास्तच कुतूहल वाटायला लागलं। मग आम्ही स्थानिकांकडून विचारपूस केली, तेव्हा आश्चर्यच वाटलं। याच नेवरे गावामध्ये दादाजी बर्वे यांची मुलगी राधाबाई आणि श्रीवर्धनचे बाळाजी विश्वनाथ भट यांचा विवाह होऊन इतिहास घडविणारी बाजीराव आणि चिमाजी आप्पा ही त्यांना मुले झाली होती। इथे आजही बर्वेंचा हा वाडा आहे। विख्यात नट चिंतामणराव कोल्हटकर आणि चित्तरंजन कोल्हटकर हेही नेवरे गावचे। बहु असोत सुंदर संपन्न की महा या महाराष्ट्र गीताचे रचनाकार, कवी, लेखक, नाटककार श्रीपाद कृष्ण कोल्हटकर हेही मूळचे नेवरे गावचे रहिवाशी। याशिवाय मुंबई प्रांताचे 1946 मध्ये झालेले पहिले मुख्यमंत्री बाळासाहेब खेर हेही नेवरे येथील। अशा दिग्गजांची जन्मभूमी पाहत असल्याचा निराळाचा आनंद आज जाणवत होता। नमस्कार मंडळी, हा आहे नेवरे बीच, यालाच काजीरभाटी बीच असंही म्हटलं जातं। हा नेवरे बीचचा टॉपवरून, डोंगरावरून, एका वळणावरून घेतलेला व्ह्यू आहे। अतिशय सुंदर आणि प्रसन्न असा बीच आहे। छान लाटांचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय सकाळचा, आणि मस्त वातावरण आहे। त्या दिवशीच्या संध्याकाळी आम्ही नेवरे बीचवर पोहोचलो। हा बीच रत्नागिरी गणपतीपुळे रस्त्यालगत असून रत्नागिरीहून सुमारे 20 किलोमीटर तर गणपतीपुळेहून 13 किलोमीटरवर आहे। रस्त्यावर गाडी पार्क करून पायवाटेने आतमध्ये निघालो। समोर स्वच्छ समुद्रकिनारा आणि वॉटर स्पोर्टची सर्व सोय दिसली। आत येताच समोर ठेवलेली प्लास्टिकची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था दिसली। करायला पाहिजे, प्लास्टिकच्या बाटल्यांसाठी इथे छान जागा केलेली आहे। सगळ्या प्लास्टिकच्या इकडे रिसायकल होणाऱ्या बाटल्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे प्लास्टिक कुठेही या बीचवरती नाही। प्रचंड सुंदर बीच आहे। चला, आज आभाळात वेगळेच रंग दिसत होते। याच किनाऱ्यावर व्हॉलीबॉल खेळणारे खेळाडू असावेत। समोरच्या डोंगराआड सूर्यनारायण लपण्याच्या तयारीत होता।
समोरच वॉटर स्पोर्ट आणि स्कुबा डायव्हिंगचं सेंटर आहे. येथे जाऊन माहिती घेऊन हे सर्व करता येईल. हे सर्व क्रीडा प्रकार साहसी आणि आनंद देणारे जरी असले तरी सुरक्षिततेच्या उपायांची खबरदारी घेऊनच हे सर्व करायला हवं. यामध्ये लाईफ जॅकेटसारखी टाळाटाळ अगदी जीवावर बेतू शकते. प्रत्येकजण आपापल्या प्रियजनांबरोबर 4 आनंदाचे क्षण घालवताना दिसला. प्रचंड असा लांब समुद्रकिनारा आणि त्यावर पांढरी शुभ्र रेती, सुरूचं बन आणि माफक गर्दी असा नजारा अगदी मन शांत करून गेला. आम्ही डोंगराच्या बाजूकडे नकळत ओढलो गेलो. आता तांबूस आभाळात करड्या ढगांनी गर्दी केली होती. सुख आहे यार, छान समुद्राच्या किनारी मस्तपैकी पाण्यामध्ये चालत चालत चालत. या बीचबद्दल सांगायचं ना तर प्रचंड मोठा बीच, विस्तीर्ण पसरलेला समुद्रकिनारा, मऊशार रेती, त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्टसारखी धामधूम, असा सॉलिड काल्ला चालू इकडे. आणि महत्त्वाचं काय असेल तर प्रचंड शांत लाटा, शांत समुद्र आहे. खूप लोक पोहतात आहेत या ठिकाणी. सगळी माणसं या ठिकाणी ही समुद्रावरून वाहणारी थंड हवा खाण्यासाठी येतात. आजूबाजूचं सुरूचं वन, झाडांच्या पाण्याची फडफड वाऱ्यामुळे आणि समुद्रावरून वाहणारा शांत गार वारा, सगळं मनातलं मळप दूर होऊन जातं. आपण शांत होऊन जातो. नेवरेचा हा समुद्र किनारा काजीरभाटी बीच म्हणूनही ओळखला जातो. जवळपास हॉटेल्स आणि होमस्टे अशी माफक सोय आहे. आम्ही सागर किनाऱ्यावरून डोंगरामागे जाणारा सूर्य आणि थंड वारा घेऊन वाहणाऱ्या लाटा असं अनोखं दृश्य तेव्हा पाहिले. कातरवेळी उधाणलेला दर्या, अवतीभोवती पिंगा घालणारा वारा, पायाला रेशमी रेतीचा स्पर्श, हे तिथल्या प्रत्येकाच्या कष्टी मनाला साद घालत असावं असंच वाटलं. मंडळी, असं वातावरण समुद्र किनाऱ्याला मिळालं ना की सर्व उपकरणं बाजूला ठेवा, सर्व गोष्टी बाजूला ठेवा, त्या क्षणासाठी स्वतःच्या स्वाधीन व्हा. खडकांना सातत्याने धडक मारणाऱ्या लाटा काही काळातच त्याच्यामध्ये सामावून जात होत्या.
सर्व केलं. खूप आनंद कमावला. समुद्राच्या कॅनव्हासवरील ते पेंटिंग आम्ही पाहतच राहिलो. हा अपरिचित समुद्रकिनारा पाहिल्याचं सुख आणि समाधान आता ओसंडून वाहत होतं. या वातावरणात जगदीश खेबुडकरांचं हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा, हे रोमॅन्टिक गाणं आठवल्याशिवाय राहत नाही. चला मंडळी, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा. आता परत फिरलो. तर मित्रांनो, अशा रीतीने आपला व्हिडिओ संपलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.